नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आज आपण फुल जबरदस्त असा व्हिडिओ बनवलेला आहे। मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण फुल कडक EFX इफेक्ट वापरलेले आहेत। म्हणजे या व्हिडिओमध्ये तुम्हाला 101 ट्रान्झिशन, ॲनिमेशन आणि सगळं काही तुम्हाला भेटणार आहे याच व्हिडिओमध्ये। या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला लिरिक्सची देखील प्रीसेट दिलेली आहे आणि याचबरोबर या व्हिडिओमध्ये खूपच खतरनाक असं आपण सॉन्ग देखील वापरलेलं आहे। त्याच्यामुळे व्हिडिओ खूपच जबरदस्त झालेला आहे। मित्रांनो, हा व्हिडिओ बनवायला खूपच जास्त सोपा आहे। हा व्हिडिओ तुम्ही फक्त 1 ते 2 स्टेपमध्येच एकदम सोप्या पद्धतीने बनवू शकता। पण मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ स्किप करत बघितला तर तुम्ही एक जरी स्टेप मिस केली तर तुम्हाला हा एकदम सोपा असा व्हिडिओ बनवता येणार नाही। त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। आणि मित्रांनो, या व्हिडिओचं सर्व मटेरियल एकदम फ्रीमध्ये तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या वेबसाईटची लिंक आहे तिथून एकदम फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता। जर तुम्हाला वेबसाईटवरून मटेरियल डाउनलोड करण्यासाठी कोणताच प्रॉब्लेम आला तर तुम्ही डिस्क्रिप्शनमधलाच हाऊ टू डाउनलोड मटेरियल हा व्हिडिओ नक्की बघा। यानंतर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यासाठी कोणत्याच प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही। तर चला मित्रांनो, आपला आजचा जबरदस्त व्हिडिओचा डेमो बघून घेऊयात। अरे तुमने जो देखा है, सोचा है, समझा है, जाना है, वो मैं नहीं, वो मैं नहीं। लोगों की नजरों ने मुझको यहाँ जो भी माना है। तर मित्रांनो, तुम्ही पाहिला असेलच की आजचा व्हिडिओ किती जबरदस्त आहे। तर हा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर अलर्ट मोशनचं मोड ॲप भेटेल। ते मोड ॲप इन्स्टॉल करायचं आहे तुमच्या मोबाईलमध्ये। आणि याचबरोबर तुम्हाला आपल्या वेबसाईटवर अलर्ट मोशन शेक इफेक्ट प्रीसेट आणि सॉन्ग प्रीसेट अशा 2 प्रीसेट मिळतील। तर सिम्पली मी ते आपली सॉन्ग प्रीसेट ओपन केलेलं आहे। तर सॉन्ग प्रीसेटमध्ये पाहू शकता मी ते तुम्हाला सर्व लिरिक्सचे ब्लॉग दिलेले आहेत। हे ब्लॉग तुम्ही एडिट करून तुमच्या स्वतःचे वेगळे लिरिक्स बनवू शकता। पाहू शकता की ते खास प्रकारचे हे लिरिक्सचे बॉक्सचे इफेक्ट आहे। याच्यामध्ये मी 2 फॉन्ट वापरलेले आहे। ते सर्व फॉन्टची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। ते फॉन्ट तुम्ही डाउनलोड करून सिम्पली इम्पोर्ट फॉन्ट या बटनवरती क्लिक करायचं आहे। फॉन्ट इम्पोर्ट या बटनवरती क्लिक केल्यानंतर त्यापैकी 3 फॉन्ट तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे। एक म्हणजे आपला इमोजीचा फॉन्ट, दुसरा म्हणजे आपला PUBGचा फॉन्ट आणि 3rd नंबरचा आपला स्टायलिश इंग्लिश फॉन्ट। तर अशा प्रकारचे 3 फॉन्ट आहेत। हे 3 फॉन्ट तुम्ही डाउनलोड करून अशा प्रकारची प्रीसेट मी दिलेली आहे। यामध्ये फक्त तुमचे टेक्स्ट टाकून अशा प्रकारचे टेक्स्ट एकदम सोप्या पद्धतीने बनवू शकता। आणि जर मित्रांनो हे फॉन्ट तुम्हाला ॲड करायचे नसेल किंवा तुम्हाला ही प्रोसेस अवघड वाटत असेल तर मी तुम्हाला डायरेक्ट एक ब्लॅक स्क्रीन व्हिडिओ दिलेला आहे। तुम्हाला सिम्पली या सर्व लेअर डिलीट करून तो ब्लॅक स्क्रीन व्हिडिओ ॲड करायचा आहे। सिम्पली पाहू शकता या लेअर जर तुम्हाला एडिट करायचे असेल तुम्ही एडिट करू शकता किंवा मी तुम्हाला एक ब्लॅक स्क्रीन व्हिडिओ दिलेला आहे तो देखील तुम्ही सिम्पली एकदम सोप्या पद्धतीने ॲड करायचा आहे। थोडासा मोठा करायचा आहे, खालचा एक ग्रीन पार्ट कट करायचा आहे आणि यानंतर पाहू शकता किती खास प्रकारचा हा व्हिडिओ आहे। तर हा व्हिडिओला ग्लो इफेक्ट मी आपल्या नोड ॲपमधून दिलेला आहे। तर तो देखील तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने देऊ शकता। आणि यानंतर ही ब्लॅक स्क्रीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमधूनच भेटून जाईल। त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ बनवताना काहीच प्रॉब्लेम येणार नाही। यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे। तुम्हाला तुमचं एक डेमो फोटो इथे ॲड करायचं आहे। आपल्या जिथपर्यंत ब्लॅक स्क्रीन आहे तिथपर्यंत ॲड करायचं आहे। यानंतर तुम्हाला याची ऑपेसिटी पूर्ण अर्ध्यापेक्षा कमी करायची आहे आणि यानंतर ड्रॅग करून आपल्या ब्लॅक स्क्रीन व्हिडिओच्या खाली न्यायचं आहे आणि ब्लॅक स्क्रीन व्हिडिओला ब्लेंडिंग इन ऑपोसिटवरती जाऊन लायटरवरती जाऊन स्क्रीनवरती करायचं आहे की जेणेकरून काय अशा प्रकारचा व्हिडिओ तयार होईल। तर पाहू शकता आपला फोटो फक्त थोडासाच विजिबल ठेवायचा आहे की जेणेकरून आपल्या व्हिडिओमध्ये एक आणखीन प्रकारचा खूप जबरदस्त असा इफेक्ट येऊन जातो। यानंतर सिम्पली तुम्हाला तुम्ही बॅक यायचं आहे। आपली शेक इफेक्ट प्रीसेट ओपन करायची आहे। ही तुम्हाला आपल्या वेबसाईटवर शेक इफेक्ट प्रीसेट भेटेल। तर यामध्ये पाहू शकता किती खास प्रकारचे VFX इफेक्ट आहे। ट्रान्झिशन तुम्ही पाहू शकता किती जबरदस्त असे ट्रान्झिशन आहे। मित्रांनो, हे सर्व ट्रान्झिशन आणि इफेक्ट बनवायला मला खूप जास्त वेळ गेलेला आहे। त्याच्यामुळे तुम्ही या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कारण तुम्हाला हे सर्व मी एकदम फ्रीमध्ये डाउनलोड करण्यासाठी देत आहोत। तर हे तुम्हाला बदलण्यासाठी म्हणजे तुमचे फोटो ॲड करण्यासाठी कलर आणि फिलवरती क्लिक करायचं आहे। 3rd नंबरच्या बटनवरती क्लिक करायचं आहे। गॅलरीवरून तुम्ही तुमचा कोणताही फोटो सिलेक्ट करून एकदम सोप्या पद्धतीने ती इमेज रिप्लेस करू शकता। यानंतर सेकंड इमेज रिप्लेस करण्यासाठी 1st नंबरच्या एडिट ग्रुपवर क्लिक करायचं आहे आणि एडिट ग्रुपवर केल्यानंतर आतमध्ये पाहू शकता 2 लेअर आहे। तर या 2 लेअरमध्ये तुम्हाला वेगवेगळे फोटो इथे ॲड करायचे आहेत। मी तुम्हाला इथे दाखवण्यासाठी काही डेमो फोटो इथे ॲड करत आहे। तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुम्हाला 2 वेगवेगळे डेमो फोटो इथे ॲड करायचे आहे। तर सिम्पली पाहू शकता काय अशा प्रकारचा इफेक्ट आहे। पाहू शकता किती जबरदस्त असा इफेक्ट आपल्या व्हिडिओमध्ये आता दिसणार आहे। तर सिम्पली इथे थोडासा ग्लिच झालेला आहे।
तर मी तुम्हाला दाखवू शकतो, पाहू शकता किती जबरदस्त असा हा इफेक्ट दिसत आहे। यानंतर खालचा ग्रुप देखील फक्त आपला बॅकग्राऊंड फोटो आहे, म्हणजे हा आपल्या व्हिडिओमध्ये एक फिनिशिंग टच येऊन देतो। त्याच्यामुळे तुम्ही याच्यात ही तेच इमेज रिप्लेस करा जे आपण फर्स्ट ग्रुपमध्ये रिप्लेस केलेले आहेत। तर सिम्पली अशा प्रकारे रिप्लेस करायच्यात। मित्रांनो, जर इमेज रिप्लेस करताना तुम्हाला कोणतीही अडचण आल्यास तुम्ही कमेंट करून मला नक्की विचारू शकता, मी तुमच्या कमेंटचा रिप्लाय नक्की देईन। तर सिम्पली पाहू शकता काय अशा प्रकारचा हा आपला फायनल इनपुट दिसत आहे। पाहू शकता किती जबरदस्त आहे ॲनिमेशन आणि ट्रान्झॅक्शन दिसत आहे। यानंतर आपल्या थर्ड नंबरच्या एडिट ग्रुपवर क्लिक करायचं आहे। यामध्ये सिम्पली तुम्हाला थोडंसं आत जायचं आहे, परत एकदा या ग्रुपवर क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपवर क्लिक करायचं आहे, परत एकदा तुम्हाला एडिट ग्रुपवर क्लिक करायचं आहे आणि आत जाऊन शेवटी ही जी लेअर आहे तर ही लेअर सिम्पली तुम्हाला कलर अँड फिलवरती क्लिक करून चौथ्या नंबरच्या बटनवरती क्लिक करून तुम्हाला इथे रिप्लेस करायचे काय अशा प्रकारे। आणि यानंतर इथून तुम्हाला बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर यामध्ये जी आपली लेअर फ्लिप होते म्हणजे फ्लिपचं ॲनिमेशन येते, तर पाहू शकता हे सिम्पल ॲनिमेशन आहे। इथे फक्त तुम्हाला तुमची फोटो रिप्लेस करायचे काय अशा प्रकारे स्क्रीनवरती बघू शकता। किती सोप्या पद्धतीने पाहू शकता मित्रांनो तुम्ही तुमचे फोटो ॲड करू शकता या प्रीसेटमध्ये। या प्रीसेटमुळे व्हिडिओ बनवणं खूपच मित्रांनो सोपं होऊन जातं तुमच्यासाठी। आणि यानंतर पाहू शकता ही जी आपली शेवटची ग्रुप आहे तर तिथे देखील तुम्हाला एडिट ग्रुप करायचा आहे। आणि पाहू शकता हे सिम्पल 3 लेअर आहेत, तर त्या कलर आणि फिलवरती जाऊन तुम्हाला तुमच्या इमेजच्यानुसार रिप्लेस करायचे आहे। तुम्हाला जी पाहिजे ती फोटो इथे तुम्हाला ॲड करायची आहे, पण जी फोटो ॲड कराल ती तुम्हाला सर्व लेअरमध्ये एकच फोटो ॲड करायचे आहे, म्हणजे एकच फोटो 3ही लेअरमध्ये। त्यामुळे ह्या लेअरचा इफेक्ट आपल्याला एकदम खास दिसणार। तर पाहू शकता एकच फोटो आपण 3ही लेअरमध्ये ॲड केलेला आहे। तर याचं फायनल इनपुट पाहू शकता किती जबरदस्त आहे आणि याचा आपल्या व्हिडिओमध्ये पाहू शकता कशा प्रकारचा इनपुट होत आहे। तर पाहू शकता किती जबरदस्त असा हा इफेक्ट दिसत आहे, ट्रान्झॅक्शन इफेक्ट आपल्या व्हिडिओमध्ये। आणि शेवटी आपल्या तर इमोजीचा मी एक PNG ॲड केलेला आहे। तर सिम्पली तुम्हाला या सर्व लेअर सिलेक्ट ऑल लेअर करायचं आहे, कॉपी ऑल लेअर करून तुम्हाला आपली जी आपण बीटमार्क सॉन्गमध्ये ब्लॅक स्क्रीन व्हिडिओ ॲड केलेला तो व्हिडिओ ओपन करायचा आहे। यामध्ये जिथे आपला हा व्हिडिओ संपतो तिथे यायचं आहे आणि ह्या सर्व लेअर पेस्ट करायचं आहे। पाहू शकता जिथे आपला व्हिडिओ संपतो तिथे यायचं आहे आणि ह्या सर्व लेअर कॉपी केलेल्या पेस्ट करायचं आहे। पाहू शकता हे एकदम बराबर आपल्या बीटमार्कच्या मदत आलेले आहेत, कारण मी सर्व हे शेक इफेक्ट बीटमार्कच्यानुसार ॲड केलेलं आहे। तुम्हाला फक्त फोटो रिप्लेस करण्यानंतर इथे कॉपी पेस्ट करायचं आहे आणि यानंतर जिथे आपले संपतात फोटोच्या लेअर तिथंच परत एकदा पेस्ट करायचं आहे, म्हणजे तुम्हाला याचं 4-5 वेळा पेस्ट करायचं आहे, म्हणजे आपली पूर्ण व्हिडिओची लेंथ पूर्ण होईल। तर पाहू शकता काय अशा प्रकारे जिथे आपला व्हिडिओ संपतो म्हणजे लेअर संपतात तिथं शेवटची लेअर एक्सपॅन्ड करायची आहे पुढच्या बीटमार्कपर्यंत आणि परत एकदा सेम तीच प्रोसेस करून सर्व लेअर पेस्ट करायचे। पाहू शकता इथं आपलं सॉन्ग फिनिश झालेलं आहे आणि आपला व्हिडिओ एकदम खतरनाक असा रेडी झालेला आहे। मित्रांनो पाहू शकता की सोप्या पद्धतीने अशा प्रकारचा व्हिडिओ तुम्हाला आलेला आहे। यानंतर तुम्हाला फिनिशिंग टच देण्यासाठी गॅलरीमधून एक मी ओव्हरले दिलेला आहे, तर तो ओव्हरले सिम्पली ॲड करायचा आहे। त्या ओव्हरलेला तुम्हाला ब्लेंडिंग अँड ऑपोसिटीवरती जाऊन लायटनवरती जाऊन स्क्रीनवर करायचं आहे, पण त्याआधी तुम्हाला ही ब्लॅक स्क्रीन PNG ॲड करायची आहे। तर सिम्पली ही ब्लॅक स्क्रीन PNG तुम्हाला ॲड करायची आहे, म्हणजे आपल्या व्हिडिओच्यावरती शॅडोचं काम करेल की आपण जी आता क्राऊनची PNG ॲड करणार आहोत तर ती क्राऊनची PNG तुम्हाला एकदम डार्क दिसेल। पाहू शकता तर सिम्पली ही आपण क्राऊनची PNG ते ॲड केलेली आहे। ही क्राऊनची PNG तुम्हाला शेवटपर्यंत एक्सपॅन्ड करायची आहे। पाहू शकता काय अशा प्रकारचा आपला जबरदस्त असा व्हिडिओ तयार झालेला आहे मित्रांनो। यानंतर हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी एक्सपोर्ट या बटनावरती क्लिक करायचा आहे। हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मोबाईलच्या गॅलरीमध्ये सेव्ह करू शकता। मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला जरा देखील आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला एक लाईक नक्की करा। भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद।